नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी देवाजाद्वार युनिक अकॅडमी पुणे. विद्यार्थी मित्रांनो, डिसेंबर 2023 मध्ये ज्या महत्वपूर्ण घटना झालेल्या आहेत त्या घटनांच्या संदर्भात आज आपल्याला मंथली करंट अफेअर सिरीज मध्ये माहिती पाहिजे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, 10 जानेवारी, बघा काय म्हटलं मी, 10 जानेवारी 2024 पासून आपलं चालू घडामोडीचं मी संपादित केलेलं इयरबुक प्रकाशित होणार आहे. 10 जानेवारी 2024 म्हटलंय मी. या पुस्तकामध्ये 312 पेजेस आहे आणि 300 रुपये किंमत ह्या इयरबुकची आहे. इयरबुक तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर 8880546394 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. 88054-63944 2023 मधील संपूर्ण वर्षभराच्या 31 डिसेंबर 2023 पर्यंतच्या घटनांचा समावेश असणार आहे. 31 डिसेंबरला ते प्रिंटिंगला जाणार आहे, 10 जानेवारीपर्यंत येणार आहे. म्हणून येणाऱ्या 2024 मधील ज्या काही एक्झाम असतील या एक्झामला 2023च्या घटना आपल्याला विचारल्या जातात. परीक्षेच्या आधीच्या 1 ते 1.5 वर्षाच्या घटना विचारल्या जातात. त्यासाठी हे युनिक अकॅडमी प्रकाशित देवाजाद्वार संपादित इयरबुक 2024 निश्चितच आपल्यासाठी उपयुक्त असेल. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर अमेझॉनवर आहे, स्पर्धा परीक्षेच्या बुक स्टॉलवर सुद्धा मिळेल, किंवा या नंबरवर तुम्ही घरपोच सुविधेसाठी संपर्क करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, मंथली करंट अफेअर सिरीजला आपल्या 2 वर्षे कंप्लीट झाली. 2 वर्षामध्ये तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, 4-4, 3-3, 2-2 लाख व्ह्यूज आहेत. इथून पुढल्या सिरीजला सुद्धा, इथून पुढल्या सुद्धा मंथली करंट अफेअर सिरीजला असाच प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा बाळगतो. आणि आपण डिसेंबरमधल्या ज्या महत्वपूर्ण घटना आहेत त्याचा आढावा घ्यायला सुरुवात करूया. यामध्ये पहिली घटना आहे तिसरी मुंबई. बघा, तिसरी मुंबई 112 गावात वसवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. किती गावामध्ये? 112 गावामध्ये. नवी मुंबई विमानतळाच्या आजूबाजूच्या परिसरात तिसरी मुंबई शहर उभारण्यात येणार आहे, जे मुंबई ट्रान्स हार्बर लिंकद्वारे जोडले जाईल. या वाक्यामध्ये 2-3 प्रश्न तयार होतात. किती गावात? 112 गावात. कोणी निर्णय घेतला? महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला. कोणत्या ठिकाणी नेमकं? नवी मुंबई विमानतळाच्या परिसराचा आजूबाजूचा परिसर आहे त्या परिसरामध्ये. आणि तिसरी मुंबई शहर उभारण्यात येणार आहे, जे मुंबई ट्रान्स हार्बर लिंकद्वारे जोडले जाणार आहे. कुठं? मुंबई ट्रान्स हार्बर लिंकद्वारे जोडले जाणार आहे. त्यासाठी MMR, बघा, MMRDAAL ला नवनगर विकास प्राधिकरण अर्थात न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणून विशेष अधिकार बहाल करण्यात आले. यासाठी कोणाला विशेष अधिकार बहाल करण्यात आले किंवा कोणाकडे ती जबाबदारी दिली असा प्रश्न आला तर हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आता यात बघा, उलवे, पेन, पनवेल, उरण, कर्जत आणि आजूबाजूच्या 323 चौरस किमी क्षेत्रफळाच्या जागेवर तिसरी मुंबई उभारण्यात येणार आहे. आता याला तिसरी मुंबई नाव दिले, म्हणजे आधीच्या 2, एक रेग्युलर मुंबई, त्यानंतर नवी मुंबई आणि आता कुठली? तिसरी मुंबई. अशा पद्धतीनं या घटनेवर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग आता बघा, तिसऱ्या मुंबईत काय असणार आहे? निवासी, व्यापारी संकुले, डेटा सेंटर्स, बहुराष्ट्रीय कंपन्या आणि बँकासाठी हब आणि वित्तीय कंपन्यापासून लहान मोठ्या उद्योगासाठी येथे सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. नेमकं काय असणार आहे तिसऱ्या मुंबईमध्ये त्याच्या संदर्भात हे वाक्य आहे. त्यानंतर बघा, मुंबई शहर क्षेत्रफळ सुमारे 600 चौरस किलोमीटर, नवी मुंबई क्षेत्रफळ सुमारे 344 चौरस किलोमीटर. इथं सुमारे असा शब्द वापरलाय. तिसरी मुंबई क्षेत्रफळ सुमारे 323 चौरस किलोमीटर. म्हणजे बघा, पहिली मुंबई, दुसरी मुंबई आणि आता ही तिसरी मुंबई, त्यांचं क्षेत्रफळ सुद्धा या ठिकाणी सुमारे स्वरूपात या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये संसदेमध्ये 5-6 विधेयकं पारित झाली. त्यातलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे नवीन फौजदारी विधेयक मंजूर करण्यात आलं. मग लोकसभेत मंजूर कधी झालं? 20 डिसेंबर 2023 मंजूर झालं. मग नेमकं काय, कोणते कायदे ब्रिटिशकालीन कोणते कायदे रद्द केले आणि कोणते नवीन आणले त्याचा बघा एक पुढे चार्ट आहे, मग आपण येतो. बघा, जुना कायदा काय? भारतीय दंड संहिता 1860 चा. नवीन नाव काय बदलले? भारतीय न्याय संहिता 2023 हे बदललेलं नाव. पुरुष नाव भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता 1898. आता बदललेलं नाव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023. पूर्वीचा तिसरा कायदा कोणता? भारतीय साक्षी पुरावा अधिनियम 1872 आणि बदललेलं नाव भारतीय साक्ष अधिनियम 2023. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, ब्रिटिशकालीन कोणते 3 कायदे जुने आणि नवीनचं नाव काय याच्यावर हमखास प्रश्न विचारला जाईल. परत एकदा मी रिपीट करतो, भारतीय दंड संहिता 1860 चा हा पहिला कायदा, दुसरा भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता 1898 चा दुसरा आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम 1872 हे 3 कायदे बदलले आणि त्याला या
वेळेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये लोकसभेत काय करण्यात आली, मान्यता देण्यात आली. मग आता बघा, भारतीय न्याय दुसरे संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा दुसरे संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य दुसरे विधेयक 2023 ही विधेयक लोकसभेत 20 डिसेंबर 2023 रोजी एकमताने मंजूर करण्यात आली. आता ब्रिटिशकालीन कायदे इतिहास जमा झाले, मग हे तीन कायदे इतिहास जमा झाले बरोबर आहे. आता नवीन कायदे आणले, मग 18व्या शतकात इंग्रजांनी त्यांच्या संसदेत मंजूर केलेल्या भारतीय दंड संहिता 1860, फौजदारी प्रक्रिया संहिता 1898 आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम 1872 या तीन कायद्यांना समाप्त करून त्यांच्या जागी नवीन तीन विधेयके एकत्र मांडण्यात आली. अशा पद्धतीने हा भाग तुम्ही लक्षात घ्या. मग आता हा तर भाग आपण पाहिला, जुना कायदा कोणता, नवीन कायदा, जुनं नाव कोणतं, नवीन नाव कोणतं, हा चार्ट अतिशय महत्वपूर्ण आहे, त्यामुळे हा व्यवस्थित करून जायचा. मग आता यात बघा, या तिन्ही विधेयक शिक्षेऐवजी न्याय देण्याला, बघा शिक्षेऐवजी न्याय देण्याला अधिक प्राधान्य देणारे आहेत. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. हे तिन्ही कायद्यामध्ये जे बदल केलं, वाक्य काय, शिक्षेऐवजी न्याय, फक्त गुन्हा केला मग शिक्षा, शिक्षा नाही, तर त्याच्याऐवजी न्याय देण्याला प्राधान्य, मग न्यायानुसार जे असेल ते असेल, न्याय देण्याला प्राधान्य देणारी विधेयक आहेत अशा पद्धतीचे वाक्य. बघा नव्या कायद्यात बदल पुढे पुढे, आता बदल खूप केलेत पण ठळक बदल काय आहेत आपण पाहूया. बघा, आता तक्रार मिळाल्यानंतर 3 दिवसात गुन्हा दाखल करावा लागेल, हे सगळ्यात महत्वाचा बदल आहे. आणि प्राथमिक चौकशी 14 दिवसाच्या आत पूर्ण करावी लागेल. बघा, 3 दिवसाच्या आत गुन्हा नोंदवावाच लागेल आणि काय म्हणले, प्राथमिक चौकशी 14 दिवसात पूर्ण करावी लागेल, हा एक बदल. चौकशी अहवाल 24 तासाच्या आत न्यायदंडाकडे सादर करावा लागेल. आरोपपत्र दाखल करण्यास 180 दिवसापेक्षा जास्त विलंब नको, अशा पद्धती सुद्धा महत्वपूर्ण बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर न्यायाधीशांना 45 दिवसापेक्षा जास्त काळ निर्णय राखून ठेवता येणार नाही. बघा, 45 दिवसापेक्षा जास्त काळ निर्णय राखून ठेवता येणार नाही. असे महत्वपूर्ण जे बदल केलेत, काय काय बदल केलेत ते आपण पाहतोय. मग तुम्हाला इथं असाही प्रश्न येईल, जे संसदेने 3 विधेयकं पारित करण्यात आल्यात फौजदारी कायद्याच्या संदर्भात, त्यात नेमके काय बदल झालेत. बदल अनेक आहेत पण ठळक बदल आपण पाहतो. बघा, 7 वर्षापेक्षा जास्त, बघा 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झालेल्या गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये फॉरेन्सिक पथकाची भेट अनिवार्य असेल. फॉरेन्सिक पथकाची भेट अनिवार्य असेल, हे महत्वाचं विधान आहे. काय म्हणजे, 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झालेला. त्यानंतर आरोपींना दोषमुक्तीची याचिका दाखल करण्यासाठी 7 दिवसाचा अवधी मिळेल. न्यायाधीशांना 120 दिवसात हा खटला सुनावणीस घ्यावा लागेल. बघा, एखाद्या आरोपीला दोषमुक्तीची याचिका दाखल करण्यासाठी 7 दिवसाचा अवधी दिला, किती दिवसाचा, 7 डेज, आणि न्यायाधीशांना 120 दिवसात हा खटला सुनावणीस घ्यावाच लागणार आहे. पूर्वीसारखं टंगळमंगळ करता येणार नाही. त्यानंतर 30 दिवसामध्ये आरोपीने गुन्हा मान्य केला तर त्याला शिक्षा कमी होईल. बघा, 30 दिवसात जर आरोपीने गुन्हा मान्य केला, हा मी गुन्हा केलेला आहे, तर या ठिकाणी शिक्षा कमी होणार आहे, हा एक मुद्दा. त्यानंतर जुन्या कायद्यामध्ये कलम 375 ते 376 अंतर्गत बलात्काराची नोंद होती. बघा, जुन्या कायद्यात 375 ते 376 मध्ये बलात्काराची नोंद होती. नव्या विधेयकात कलम 63 असेल. बघा, कलम 63. आता या ठिकाणी बलात्काराच्या संदर्भातला कलम का होता 375 376, आता नवीन काय असणार आहे, कलम 63 असणार आहे. तर खुनाशी संबंधित कलम 302, आपण काय म्हणतो 302 केले, मर्डर, बरोबर आहे, हॅप मर्डर 307 म्हणायचं. परंतु आता इथं संबंधित कलम, खुनाशी संबंधित 302 कलम, आता ती 101 कलम असणार आहे. 302 ऐवजी आता ते 101 होईल. अपहरणाचा गुन्हा कलम 359, अपहरणाचा गुन्हा कलम 359 आणि दाखल होत असेल तो आता कलम 136 होईल. म्हणजे कलमात जे बदल केल्यात ते देखील माहिती असणं गरजेचं. बलात्काराचं 376 जे 63 झाले, बरोबर आहे, खुनाचं मर्डरचं जर बघितलं 302 ऐवजी आता या ठिकाणी 101 केलेलं आहे. त्यानंतर अपहरणाचं 359 ऐवजी आता काय केलं, 136 केलं. असे जे महत्वपूर्ण बदल झाले आहेत ते बदल या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, साहित्य अकादमी पुरस्कार. बघा, साहित्य अकादमीतर्फे 24 भाषांमध्ये उत्कृष्ट साहित्य निर्माण करणाऱ्या लेखकांना हा सन्मान दिला जातो. भारतीय राज्यघटनेत समावेश असलेल्या 22 भाषा व्यतिरिक्त साहित्य अकादमी इंग्रजी आणि राजस्थानी या भाषांना मान्यता दिली. म्हणजे राज्यघटनेतल्या 22 आणि प्लस इंग्रजी 1 आणि राजस्थानी 1 अशा किती झाल्या, 2. 22 + 2 आपण किती झाले, 24. 24 भाषांना साहित्य अकादमी काय करणार आहे, साहित्य अकादमी हे पुरस्कार देते. मग साहित्य अकादमी स्थापना 1954 झाली, पुरस्कारास सुरुवात 1955 झाली. पुरस्काराचं स्वरूप काय, 1 लाख रुपये. आणि साहित्य अकादमीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, माधव
कौशिक आहेत. मग आता या वर्षीचे 2023 साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला बघायचा. आता 24 भाषा पाहण्याची आवश्यकता नाही. मग मी असं म्हणणार नाही की इतर भाषेचे विचारणार नाहीत, इतर भाषेचे पण विचारले जातात असं एक विचारलं जाणार नाही, जोड्या जुळ्या स्वरूपात सुद्धा विचारले जातात. मी एअरबुक मध्ये 24 भाषाची यादी टाकली. या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये मर्यादा असल्यामुळे मी 24 टाकले. फक्त महत्वपूर्ण असं मराठी भाषेचं साहित्य अकादमी बघायचं आहे. बघा मराठी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार निवड समिती कोण? अभिराज भटकमकर, डॉक्टर संतोष खडलेकर आणि श्रीमती अनुराधा पाटील या निवड समितीनं 2023 मराठी भाषेतील, बघा मी काय म्हणलंय, मराठी भाषेतील साहित्य अकादमीचा पुरस्कार रिंगाण या कादंबरीला मिळाला. आणि ही कादंबरी कोणी लिहिली? कृष्णात खोत यांनी लिहिली. बघा रिंगाण कादंबरी कृष्णात खोत यांनी लिहिली. साहित्य अकादमीचा मराठी भाषेचा पुरस्कार कोणाला मिळाला? कृष्णात खोतला मिळाला. कुठल्या कादंबरीला मिळाला? रिंगाणला मिळाला. कोणी निवड केली? अभिराम भटकमकर, डॉक्टर संतोष खेडलेकर आणि श्रीमती अनुराधा पाटील या तिघांच्या निवड समितीनं कृष्णात खोत यांच्या रिंगाणची मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार या कादंबरीला दिलेला आहे. रिंगाणच्या या कादंबरीत प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या परवडीचे अंतर्मुख करणारे चित्र रेखाटले आहे. म्हणजे प्रकल्पामुळे जे लोक विस्थापित झाल्यात त्याच्या संदर्भातलं चित्रण या कादंबरीत दिलेलं आहे. अशा पद्धतीचं त्यामध्ये डाटा असणार आहे. ती कादंबरी त्यावर आधारित आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा पुरस्कार पाहायचा आहे, पेटा इंडिया पर्सन ऑफ द इयर. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हा पेटा पुरस्कार आहे का? आहे. तर प्राण्यांना चांगली वागणूक देणाऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. लक्षात येत आहे. मग या वर्षीचा डिसेंबरमध्ये 2023 पेटा इंडिया पर्सन ऑफ द इयर पुरस्कार अभिनेत्री दिया मिर्जाला मिळाला 2023 चा दिया मिर्जाला मिळाला. 2022 मिळाला सोनाक्षी सिन्हाला. बघा प्राण्यांना चांगली वागणूक देणाऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. 22 सोनाक्षी सिन्हाला मिळाला आणि 23 दिया मिर्जाला मिळालाय. इथं फोटोमध्ये सुद्धा बघा, हत्ती समोरचा फोटो आहे दिया मिर्जाचा. मग आता या पुरस्काराच्या संदर्भात बघा, पुरस्काराची सुरुवात झाली 1980 मुख्यालय कुठे आहे ह्या पेटाचं? अमेरिकेला. मग पेटाचा लॉंग फॉर्म विचारला तो लॉंग फॉर्म आहे तसं, पीपल फॉर द इथिकल ट्रीटमेंट ऑफ अॅनिमल इन इंडिया अशा स्वरूपाचा हा लॉंग फॉर्म आहे. बऱ्याच वेळेस आपण सगळं करतो आणि साधा लॉंग फॉर्म आपल्याला माहीत नसतो. त्यानंतर पुढला पुरस्कार आहे टाइम पर्सन ऑफ द इयर 2023. बघा 2023 टाइम पर्सन ऑफ द इयर हा पुरस्कार टेलर स्विफ्टला मिळाला आहे. टेलर स्विफ्ट कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पॉप सिंगर आहे. कुठला देश? अमेरिकेचा. इंस्टाग्रामवर 280 मिलियन फॉलोअर्स आहेत. किती? 280 मिलियन फॉलोअर्स आहेत. अर्जेंटिनाचा स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेसीला ॲथलीट ऑफ द इयर पुरस्कार झाला. याच वेळेस ॲथलीट ऑफ द इयर पुरस्कार जाहीर झाला. तो कोणाला मिळाला? अर्जेंटिनाच्या लिओनेल मेसीला मिळाला. पण हे महत्वाचं वाक्य नाही असं म्हणणार नाही. त्यापेक्षा हे महत्वाचं, टेलर स्विफ्टचं जो पॉप सिंगर आहे कुठल्या देशाची? अमेरिके. तुम्हाला बऱ्याच वेळेस तुम्ही टेलर स्विफ्ट पाठ कराल पण कोणत्या क्षेत्राशी संबंध आहे? तर पॉप सिंगर आहे. देश कुठला आहे? अमेरिका. टाइमने प्रथमच एखाद्या अमेरिकेबाहेर खेळाडूला हा पुरस्कार दिला. कोणाच्या बाबतीत? लिओनेल मेसीच्या बाबतीत हे वाक्य आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, टाइम्स पर्सन ऑफ द इयरच्या बाबतीतलं इतर जर माहिती विचारली आपल्याला तर सुरुवात काय झाली? 1927 झाली. कोण देतं? तर टाइम मासिकाद्वारे दिला जातो. हा पुरस्कार मिळणारे एकमेव भारतीय कोण आहे? तर महात्मा गांधी आहेत. 1930 त्यांना मिळालेला आहे. आणि 2022 पुरस्कार होलोदिमीर झेलेन्स्की जे युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांना तो या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे. हे देखील लक्षात, म्हणजे जनरल जर माहिती विचारली तर ती आपल्याला माहिती असावं, एकमेव भारतीय आहेत की महात्मा गांधीजी, त्यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार हा बऱ्याच वेळेस एमपीसीनं परीक्षेमध्ये विचारला आहे. बघा जाहीर केस झाला डिसेंबर 2023 जाहीर झाला. 2022 पुरस्कार आता जाहीर डिसेंबर 2023 झाला पण वर्ष कुठलं आहे? 2022 हे वर्ष या ठिकाणी लक्षात घ्या. डॅनियन बेर बोईम आणि अलू अबू अव्वाद या दोन व्यक्तींना विभागून हा इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्कार त्यांनी संगीत संवाद आणि अहिंसक साधनाद्वारे इस्रायली व पॅलेस्टाईनी नागरिकांमध्ये सौहार्द वाढवण्यासाठी कार्य केलं. त्यांनी नेमकं कार्य काय केलं इस्रायली आणि पॅलेस्टाईनच्या संदर्भातलं ते या ठिकाणी महत्वाचं आहे. आता डॅरियन बेरेनबोईम यांचा जन्म अर्जेंटिनामध्ये झाला. शास्त्रीय
पियानो वादक आहेत त्यांचं क्षेत्र म्हणजे त्यांचं क्षेत्र कोणतं आहे असं जर प्रश्न आला तर शास्त्रीय पियानो वादक आहेत. पश्चिम आशियामध्ये सुसंवाद वाढवण्यासाठी संगीताचा वापर त्यांनी केला आणि वेस्ट ईस्टर्न दिवान ऑर्केस्ट्रा व बेरेन बोईम साईड अकादमीची त्यांनी काय केली स्थापना केली. अशा पद्धतीनं त्यांच्याबद्दलचं कार्य विचारलं तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचे. त्यानंतर अली अबू अव्वाद पॅलेस्टाईनी शांतता कार्यकर्ते आहेत. ते महात्मा गांधी यांच्या विचाराचा पगडा या पुरस्कारावरती. आता इंदिरा गांधी हा शांतता निःशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार जो आहे तो इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टतर्फे दिला जातो. 1986 ह्याची सुरुवात झाली. 25 लाख रुपये स्वरूप आहे आणि पहिला पुरस्कार पार्लिमेंटेरियन्स फॉर ग्लोबल ॲक्शन या संस्थेला मिळाला आणि 2021 पुरस्कार प्रथम ह्या स्वयंसेवी संस्थेला मिळाला आहे. अशा पद्धतीनं हा भाग लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पण आपण जो पुरस्कार पाहिला तो 2023 जाहीर झालेला आहे आणि तो पुरस्कार 2022 आहे, इंदिरा गांधी शांतता निःशस्त्रीकरण पुरस्कार. त्यानंतर पुढला मुद्दा आहे पहिले आदिवासी विद्यापीठ. बघा पहिल्या घटनेवर 100% प्रश्न विचारला जातो. गट क-च्या परीक्षेत तुम्ही बघितलं असेल प्रत्येक सिगारेटवर आरोग्यास हानिकारक असा सूचना देणार जगातला पहिला देश कोणता, जगातला पहिला देश, त्या संदर्भातला प्रश्न विचारला. तसंच इथं पहिले आदिवासी विद्यापीठ, ठिकाण मुलुंग तेलंगणा. भारतातील पहिले आदिवासी विद्यापीठ तेलंगणा राज्यातील मुलुंग या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. तेलंगणातील आदिवासी समुदायाच्या संरक्षणासाठी अवतरलेल्या आदिपराशक्तीच्या अवतार समजल्या जाणाऱ्या मायलेक समक्का, बघा मायलेक समक्का आणि सरक्का यांच्यावरून या विद्यापीठाचे नामकरण समानका सरक्का केंद्रीय आदिवासी विद्यापीठ करण्यात आले. अतिशय महत्वाचं आहे. पहिल्या आदिवासी विद्यापीठ कोठे? तेलंगणामधील मुलुंग येते, तेलंगणा राज्यामधल्या मुलुंग या ठिकाणी. पण पहिल्या आदिवासी विद्यापीठाचे नाव काय असा जर प्रश्न आला तर समक्का सरक्का केंद्रीय आदिवासी विद्यापीठ. आता समक्का सरक्का हेच नाव का ठुलं तर मायलेक समक्का आणि सरक्का जे संरक्षणासाठी तेलंगणामधल्या आदिवासी समाजाच्या संरक्षणासाठी त्यांनी जे भरीव कार्य केलं त्यांच्या स्मरणार्थच समक्का सरक्का केंद्रीय आदिवासी विद्यापीठ असे नामकरण करण्यात आले. हे विद्यापीठ भविष्य काळात आदिवासी कला संस्कृती चालीरीती आणि पारंपरिक ज्ञान प्रणाली यासारख्या विषयाच्या संशोधनात चालना देईल. अशा पद्धतीनं पहिल्या आदिवासी विद्यापीठाच्या संदर्भातली माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर लोकायुक्त विधेयक हिवाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये मंजूर केलं 15 डिसेंबर 2023 आणि विधानसभेत 2022 डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनात ते मंजूर झालं होतं. मग हे लोकायुक्त विधेयक काय आहे तर बघा मुख्यमंत्री मंत्री आणि अन्य अधिकाऱ्यांना लोकायुक्ताच्या कक्षेत आणणारे विधेयक विधान परिषदेत मंजूर झाले. काय म्हणले बघा, मुख्यमंत्री मंत्री आणि अधिकाऱ्यांना लोकायुक्ताच्या कक्षेत आणणारे विधेयक विधानसभेत मंजूर झाले. केंद्राच्या लोकपाल कायद्याच्या धर्तीवर लोकायुक्त कायदा आणणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलेच राज्य. बघा या वाक्यावर IMP म्हणूनच हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवायचं. केंद्राच्या लोकपाल विधेयकाच्या धर्तीवर लोकायुक्त कायदा आणणारे देशातलं पहिलं राज्य कोणतं तर ते आहे महाराष्ट्र. अशा पद्धतीने लक्षात ठेवा. लोकायुक्ताच्या निवडीची समितीही पारदर्शक केली आहे. यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री विधानसभा अध्यक्ष विधान परिषद सभापती दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेते तसेच उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशाचा या समितीमध्ये समावेश असणार आहे. म्हणजे लोकायुक्ताची निवड करण्यासाठी कोणकोण समितीत असणार आहे त्याच्या संदर्भातली ही विधान आहे. त्यानंतर बघा सुरत डायमंड फोर्स. आता विद्यार्थी मित्रांनो याचं उद्घाटन कधी करण्यात आलं? 17 डिसेंबर 2023 उद्घाटक कोण? पंतप्रधान नरेंद्र मोदी. जगातील सर्वात मोठं व्यापारी संकुल, जगातलं सर्वात मोठं व्यापारी संकुल आहे म्हणून सुरत डायमंड फोर्सवर आपला प्रश्न विचारला जाणार आहे. हिरे आणि दागिने व्यापारासाठीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे केंद्र कुठं असणार आहे? सुरतला गुजरात या राज्यात जवळील खाजोड गावातील अत्यंत विस्तीर्ण जागेवर सुरत डायमंड फोर्स उभारणी करण्यात आली आहे. बघा गुजरातमधील सुरत या ठिकाणी खाजोड नावाचं गाव आहे. कुठलं? खाजोड. या ठिकाणी सुरत डायमंड फोर्सचं उद्घाटन 17 डिसेंबर 2023 पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. येथून पैलू पाडलेल्या आणि न पाडलेल्या हिऱ्याच्या आणि दागिन्याच्या आंतरराष्ट्रीय पातळीवर व्यापार केला जाणार आहे. एकूण क्षेत्रफळ 35.54 एकर, एकूण टावर 9 आहेत, प्रत्येक टावरमध्ये 15 मजले आहेत. अशा पद्धतीने ही सुरत डायमंड फोर्सची वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतर ज्यावर मला एक असा अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो की पॅरा खेलो इंडिया स्पर्धा, बघा खेलो इंडिया स्पर्धा पार पडल्या, खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा पार पडल्या,
बरोबर आहे. परंतु इथं काय शब्द वापरला, पॅरा खेलो इंडिया स्पर्धा 2023. आणि याचं वैशिष्ट्य ह्या पहिल्याच आहेत. कसल्या पहिल्याच क्रमांक, पहिल्याच क्रमांकाच्या पॅरा खेलो इंडिया स्पर्धा दिल्लीमध्ये पार पडल्या 10-17 डिसेंबर 2023 दरम्यान. यामध्ये एकूण 7 क्रीडा प्रकार होते. म्हणजे बघा, पॅरा ॲथलेटिक्स, पॅरा नेमबाजी, पॅरा तिरंदाजी, पॅरा फुटबॉल, पॅरा बॅडमिंटन, पॅरा टेबल टेनिस, पॅरा वेटलिफ्टिंग, एकूण 7 क्रीडा प्रकारात समावेश होता. केंद्रीय क्रीडा मंत्रालय आणि क्रीडा प्राधिकरणच्या माध्यमातून जवळजवळ 1400 अपंग खेळाडू या ठिकाणी सहभागी झाले होते, दिव्यांग खेळाडू सहभागी झाले होते पॅरा खेलो इंडिया स्पर्धेमध्ये. आणि शुभंकर काय, उज्ज्वलला एक गौरीया हा त्याचा शुभंकर आहे. मग या पॅरा खेलो इंडिया स्पर्धेच्या पदक तालिकेमध्ये कोणतं राज्य प्रथम क्रमांकावर ते आपल्याला पाहिजे. बघा, हरियाणा राज्यानं 40 सुवर्ण 39 रौप्य 26 कांस्य असे 105 पदकं जिंकले एकूण हरियाणा. उत्तर प्रदेश दुसऱ्या क्रमांकावर 25 सुवर्ण 23 रौप्य 14 कांस्य असे एकूण 62 पदकं जिंकली. तमिळनाडू तिसऱ्या क्रमांक 20 सुवर्ण 8 रौप्य 14 कांस्य आणि एकूण 42 पदकं जिंकली. त्यानंतर गुजरात 15 सुवर्ण 22 या ठिकाणी रौप्य पदकं आहेत, 20 कांस्य पदकं आहेत आणि 57 एकूण पदकं जिंकलेत. आणि महाराष्ट्र ह्या सिरीजमध्ये कितव्या क्रमांकावर असा प्रश्न आला पॅरा ऑलिम्पिकमध्ये, तर 5व्या क्रमांकावर आहे. 12 सुवर्ण 7 रौप्य 16 कांस्य आणि एकूण 35. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, तमिळनाडू या ठिकाणी कितव्या क्रमांकावर सांगितलं दुसऱ्या. तुम्हाला एक प्रश्न पडेल की अरे इथं तर गुजरात 57 आहेत, मग गुजरात या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी तमिळनाडू काय. तर एक लक्षात घ्या, ज्या देशांनी सुवर्णपदकं जास्त जिंकलेली असतात, वाक्य लक्षात घ्या, ज्या देशांनी सुवर्णपदकं जास्त जिंकली असतात पण एकूण पदकामध्ये कमी असला तरी तो देश प्रथम पदक तालिकेमध्ये त्या आधीच्या म्हणण्यापेक्षा ज्याची सुवर्णपदकं कमी आहेत पण एकूणच जास्त आहे परंतु तो वरती असतो, वरत्या क्रमांकावर असतो. तसा प्रकार म्हणजे बघा, इथं तमिळनाडूनं एकूण 42 जिंकलेले आहेत आणि गुजरातनं एकूण 27. तसं गुजरात वरती पाहिजे, परंतु गुजरातपेक्षा तमिळनाडूनं सुवर्णपदकं जास्त जिंकलेले आहेत, 20 झाले आहेत, इथं 15 आहेत. त्याच्यामुळे ही पदक तालिका बरोबर आहे आणि ही पदक तालिका व्यवस्थित पाठ करून द्यायची. महाराष्ट्र 5व्या क्रमांकावर आहे आणि हरियाणा पहिल्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. अशा पद्धतीनं हा भाग तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर विजय हजारे चषक 2023-24 22व्या क्रमांकाचा विजय हजारे चषक, ठिकाण राजकोट, आयोजक BCCI. एकदा असा प्रश्न आलता, साधा सोपा प्रश्न होता, विजय हजारे चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे. बऱ्याच वेळेस आपण तो चषक करतो पण माहीत नसतं तो कुठल्या खेळाशी संबंधित आहे, क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. विजेता संघ हरियाणा, पहिल्यांदाच हरियाणा जिंकलंय, राजस्थानला हरवलं. हरियाणाचा कर्णधार अशोक मनेरिया, राजस्थान कर्णधार दीपक हुड्डा, सामनावीर व मालिकवार कोण आहे, सुमित कुमार. अशा पद्धतीनं पहिल्यांदाच हरियाणा या संघानं राजस्थान संघाला हरवून विजय हजारे चषक 22व्या क्रमांकाचा जिंकला. ह्या विजय हजारे चषकाची सुरुवात 2002-03 झाली. सर्वाधिक 5 वेळा तमिळनाडूने हा विजय हजारे चषक जिंकलाय आणि प्रसिद्ध क्रिकेटर विजय हजारे यांचे या ट्रॉफीला नाव देण्यात आलं. अशा पद्धतीनं तुम्ही यांच्याबद्दल माहिती लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पुढली घटना आपली बघा, यात सगळ्यात महत्वाचं, जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र. कोणती घटना आहे बघा, जगातील सर्वात मोठं ध्यान केंद्र. बघा वाक्य काय म्हणलं, जगातील सर्वात मोठं ध्यान केंद्र उमराह वाराणसी उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी स्थापन करण्यात आलं. नाव काय, सो वैद्य महामंदिर असं नाव आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते 20 डिसेंबर 2023 उद्घाटन करण्यात आलं. 7 मजली इमारतीमध्ये वेदाचे 4000 श्लोक साकारलेले आहेत. 7 मजले सप्तचक्राचे प्रतीक आहेत. त्यानंतर भिंतीवर रामायण, महाभारत, वेद उपनिषद कोरले आहेत. छतावर 125 पाकळ्याची कमलाकृती आहे. 200 एकर भागात 64,000 चौरस फूट भवन साकारलेलं आहे. एकाच वेळी 20,000 लोक योग ध्यान करू शकतात. एकाच वेळी 20,000 लोक योग किंवा ध्यान करू शकतात. मंदिराची उंची 180 फूट आहे. बघा आता खर्च किती आला, 100 कोटी खर्च. काम सुरू 2004 झालं, पूर्ण होण्यासाठी 9 वर्ष लागली. 24 मध्ये 23 एंडिंगला पूर्ण झालं. विहंगम योग संस्थांचे प्रणेते संत सदाफल महाराज यांच्या संकल्पनेतून हे केंद्र साकारले आहे. त्यांच्या ग्रंथाचे नाव सो वैद. या मंदिरात संत सदाफळ महाराजांची 135 फूट उंचीची मूर्ती आहे. मग जगातलं सर्वात मोठं जे काही ध्यान केंद्र आहे त्याचं नाव काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, सो वैद महामंदिर
उत्तर प्रदेश वाराणसी उमरा ह्या ठिकाणी आहे, त्याच्याबद्दलची वैशिष्ट्ये माहिती आपण सगळी या ठिकाणी पाहिली आहे. त्यानंतरची पुढली घटना आहे राष्ट्रीय बियाणे परिषद 2023. बघा राष्ट्रीय बियाणे परिषद काय म्हटलंय, राष्ट्रीय बियाणे परिषद 12व्या क्रमांकाची छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्रामध्ये पार पडली. भारतीय बीज तंत्रज्ञान संस्था, नवी दिल्ली राष्ट्रीय बियाणे संशोधन प्रशिक्षण केंद्र, वाराणसी आणि कृषी शेतकरी कल्याण विभाग, कृषी मंत्रालय यांच्या माध्यमातून 12वी राष्ट्रीय बियाणे परिषद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 11 ते 13 डिसेंबर 2023 दरम्यान पार पडली. या परिषदेचे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाला यजमानपद मिळाले होते. या परिषदेची संकल्पना काय होती, बदलत्या हवामान स्थितीत नवसंशोधन व दर्जेदार बियाणे उपलब्धतेसाठी निर्माण झालेली आव्हाने, जी काय बदललेली हवामान परिस्थिती आहे त्यानुसार बियाण्यामध्ये काय बदल होणं अपेक्षित, गरज आहे काय, संशोधन होणं गरजेचं, याच्या संदर्भातली ही संकल्पना होती. भारतीय कृषी अनुसंसाधन परिषदेचे नवी दिल्ली या ठिकाणी आहे महासंचालक डॉक्टर मंगला राय यांच्या हस्ते या परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले हा भाग या ठिकाणी महत्वाचा आहे. त्यानंतर बघा क्रीडा क्षेत्रातील जे काही महत्वाचे पुरस्कार आहेत डिसेंबर 2023 हे पुरस्कार झालेत, म्हणजे त्याला आपण राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार म्हणतो, यातला सगळ्यात महत्वपूर्ण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023. हा पुरस्कार पूर्वी राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार म्हणून ओळखला जायचा, नरेंद्र मोदी सरकारनं 2021 नावात बदल केला आणि मेजर ध्यानचंद हे खेलरत्न पुरस्कारांना नाव देण्यात आलं आणि हा क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार म्हणून ओळखला जातो. 1991 या पुरस्काराची सुरुवात झाली आणि या ठिकाणी बुद्धिबळपटू विश्वनाथ आनंद यांना राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, जो आता नाव चेंज झालंय, तो पहिला पुरस्कार मिळाला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. आता 23वा पुरस्कार कोणाला मिळाला पाहू आपण, सात्विक साईराज रंकी रेड्डी आणि चिराग शेट्टी या दोघांना विभाग होऊन देण्यात आलाय आणि दोघंही संबंधित खेळ कुठला आहे, बॅडमिंटन, खेळाडूचे नाव आणि संबंधित खेळ असा सोशल चार्ट आहे. सात्विक साईराज रंकी रेड्डी आणि चिराग शेट्टी कुठल्या खेळाशी संबंधित, बॅडमिंटन खेळाशी, तर ह्या दोघांना हा पुरस्कार राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, ज्याचं नाव आता चेंज झालंय काय, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, हा या दोघांना आता मिळालेला आहे. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या, राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारामध्ये त्यानंतरचा पुरस्कार येतो अर्जुन पुरस्कार. मग अर्जुन पुरस्काराच्या बाबतीत इथं काय लक्षात ठेवायचं, बघा आता बऱ्याच वेळेस गोंधळ होतो, मुलं म्हणतात सर 10-15-20 नावं असतात, हे सगळी नावं लक्षात ठेवायची का, ठेवायची ठेवायची असा मी शब्द वापरल्याचं कारण सांगतो. कंबाईनच्या मेन्समध्ये, राज्यसेवेच्या मेन्समध्ये किंवा प्रीमध्ये आत्तापर्यंत जर इतिहास बघितला तर अर्जुन पुरस्कार प्रश्न विचारताना एका साईडला खेळाडू टाकतात आणि दुसऱ्या साईडला त्याचं संबंधित क्षेत्र टाकतात, खेळ टाकतात आणि त्या जोड्या जुळवा ह्या कुठलंही नाव विचारतात, असं नाही की हेच नाव विचारलं जातं, कोणतंही नाव विचारतात आणि जोड्या जुळवा म्हणतात. मुलं म्हणतात सर इतका अवघड प्रश्न, अवघड नाहीये, आपल्याला माहिती ना अर्जुन पुरस्कारातले खेळाडू त्यांच्या संबंधित खेळावर प्रश्न विचारतो तर हे पाठच करायचं. बघा मग खेळाडू कोण आहे, ओजेस देवतळे संबंधित खेळ तिरंदाजी, आदिती स्वामी तिरंदाजी, श्रीशंकर यम ॲथलेटिक्स, पारुल चौधरी ॲथलेटिक्स, मोहम्मद हुसमुद्दीन बॉक्सिंग, रमेश बापू वैशाली बुद्धिबळ, हे असे हे 6 खेळाडू. 7वा खेळाडू बघा मोहम्मद शमी क्रिकेट, याच्या संदर्भात न्यूज आली होती, या खेळाडूच्या संदर्भात तुम्ही बघितलं असेल की मोहम्मद शमीला देखील अर्जुन पुरस्कार दिला. अनुष अगरवालिया अश्वारोहण, दिव्या कर्ती सिंग अश्वारोहण ड्रेसेस, दीक्षा डागर गोल, किशन बहादूर पाठक हॉकी आणि सुशीला चानू हॉकी या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर बघा पवन कुमार कबड्डी, ऋतू नेगी कबड्डी, नसरीन खो खो, पिंकी लॉन बॉल्स, ऐश्वर्या प्रताप सिंह नेमबाजी, पवन कुमार कबड्डी, ईशान सिंग नेमबाजी, हे खेळाडू त्यांचे संबंधित खेळ हे पाठच करायचं. हरिधर पाल सिंग संधू स्क्वॅश, अहिका मुखर्जी टेबल टेनिस, सुशील कुमार कुस्ती, नावरम रोशीबीना देवी वुशू नावाचा खेळ आहे, शीतल देवी पॅरा तिरंदाजी, इलुरी अजय कुमार रेड्डी अंध क्रिकेट, प्राची यादव पॅरा कॅनोईंग, अशा पद्धतीचा हा खेळ आहे. त्यानंतर पुढलं नाव बघा द्रोणाचार्य पुरस्कार 2023 जे काही द्रोणाचार्य पुरस्कार आहेत ती माहिती पाहिजे. द्रोणाचार्य पुरस्कार हा एक मुद्दा आणि द्रोणाचार्य जीवनगौरव पुरस्कार, हे तर जीवनगौरव हा शब्द महत्वाचा, हे तर जीवनगौरव नाही. मग आता द्रोणाचार्य पुरस्कार बघा, ललित कुमार संबंधित खेळ कुस्ती, आर बी रमेश बुद्धिबळ, महावीर प्रसाद सैनी पॅरा ॲथलेटिक्स, शिवेंद्र सिंग हॉकी, गणेश देवरुखकर मल्लखांब, हे द्रोणाचार्य पुरस्कार. आणि द्रोणाचार्य जीवनगौरव मध्ये बघा जसकिरत सिंग ग्रोवार गोल्फ,
ई भास्करन कबड्डी, जयंत कुमार कुशीलाल टेबल टेनिस, मंजुषा कवर बॅडमिंटन, विनीत कुमार शर्मा हॉकी आणि कविता सेलराज कबड्डी अशा पद्धतीने ही नावं लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, मौलाना अब्दुल कलाम आझाद सर्वोत्तम विद्यापीठ जे आहे त्यात गुरु नानक देव विद्यापीठ अमृतसर ओव्हरऑल चॅम्पियनमध्ये, लवली प्रोफेशनल विद्यापीठ पंजाब फर्स्ट रनरअप आणि कुरुक्षेत्र विद्यापीठ सेकंड रनरअप अशा पद्धतीने हा एक मुद्दा. पुढला आहे घटना, पुढलीची घटना आहे डिसेंबर 2023 मधली महत्वाची, राज्य मागासवर्ग आयोगाचे नवीन अध्यक्ष. राज्य मागासवर्ग आयोगामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरनं मतभेद निर्माण झाले सरकार आणि राज्य मागासवर्ग आयोगातले काही सदस्य आणि अध्यक्षामध्ये. मग याच्यामध्ये काही सदस्यांनी अध्यक्षांनी राजीनामा दिले आणि मग नवीन या ठिकाणी निवड करण्यात आली, त्या संदर्भात आपल्याला माहिती पाहिजे. बघा, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आनंद निरगुडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून डिसेंबरमध्ये राजीनामा, त्यांच्या जागेवर निवृत्त न्यायमूर्ती सुनील सुकरे. बघा कोणाची निवड केली, राज्य मागासवर्गीय आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण, सुनील सुकरे यांची नियुक्ती करण्यात आली हे विधान. त्यानंतर नवीन सदस्य ओमप्रकाश जाधव, मारुती शिकारे आणि मच्छिंद्रनाथ तांबे. सुनील शिकरे यांनी गेली 10 वर्षे मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून काम पाहिलेले आहे. राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्गात एखादी जात समाविष्ट करण्यासाठी किंवा त्या प्रवर्गातून एखादी जात वगळण्याबाबत आलेल्या मागण्या व तक्रारीची तपासणी करून अभ्यासपूर्ण शिफारसी राज्य शासनास करण्याकरिता राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना करण्यात आली. आता हे विधान काय सांगते बघा, राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना का केली किंवा त्याचं कार्य काय हे या विधानामध्ये तुम्हाला समजून जाईल. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग अधिनियम 2005 आहे. अधिनियम कधीचा, 2005 आहे. त्यानंतर बघा, भौगोलिक मानांकन एखादा ठिकाण किंवा प्रदेश किंवा एखादा भाग एखाद्या विशिष्ट फळासाठी उत्पन्नासाठी प्रसिद्ध असतो त्याला भौगोलिक मान, जिओग्राफिकल इंडिकेशन आपण म्हणतो. ही भौगोलिक मानांकन डिसेंबर 2023 मध्ये जाहीर करण्यात आलेल्या यादीमध्ये महाराष्ट्रातील 9 भौगोलिक मानांकन म्हणजे 9 ठिकाणांना भौगोलिक मानांकन मिळालेले आहेत. मग ते 9 कोणती ते आपल्याला पाहिजे बघा. बघा, कास्तीची कोथिंबीर तालुका औसा जिल्हा लातूर, कास्तीची कोथिंबीर तालुका औसा जिल्हा लातूर, बोरसुरी डाळ तालुका निलंगा जिल्हा लातूर, बोरसुरी वरण त्या ठिकाणचं प्रसिद्ध आहे. पान चिंचोली चिंच जिल्हा लातूर, चिंचेचा आकार 6 ते 8 इंचापर्यंत. म्हणजे बघा, लातूर जिल्ह्यातील 3 आहेत, कास्तीची कोथिंबीर, बोरसुरी डाळ, पान चिंचोली चिंच. नंतर कुंतलगिरीचा खवा तालुका भूम जिल्हा धाराशिव, जे पूर्वीचा आपण उस्मानाबाद जिल्हा म्हणायचो तिथं तालुका भूम मध्ये कुंतलगिरीचा खवा पेढा खूप प्रसिद्ध आहे. डिसेंबर 2023 मध्ये जाहीर करण्यात आलेल्या यादीमध्ये महाराष्ट्राला 9 भौगोलिक मानांकने मिळाली आहेत. मग यात बघा, जालन्याची ज्वारी ही दगडी ज्वारी टणक असून पक्ष्यांना सहजपणे फोडता येत नाही, जालन्याची ज्वारी एक आहे. त्यानंतर बदलापूरचं जांभूळ जिल्हा ठाणे, बहाडोळी जांभूळ जिल्हा पालघर, तुळजापूरची कवडी जिल्हा धाराशिव, कवड्याची माळ जी प्रसिद्ध आहे तुळजापूरची कवडी, आणि पेन गणपती जिल्हा रायगड. बिगर कृषीमधले 2 आहेत, तुळजापूरची कवडी आणि पेन गणपती जिल्हा रायगड. अशी एकूण 9 भौगोलिक मानांना या ठिकाणी बघा, इथलं 1, 2 म्हणजे कास्तीची कोथिंबीर 1, बोरसुरी डाळ 2, पान चिंचोळी 3, कुंतलगिरीचा खवा या ठिकाणी 4, त्यानंतर जालन्याची ज्वारी 5, बदलापूर जांभूळ 6, बहाडोळी जांभूळ 7, तुळजापूरची कवडी 8 आणि पेन गणपती 9, अशा 9 महाराष्ट्रातील जे काही उत्पन्न आहे त्याला भौगोलिक मानांकनं मिळालेली आहेत. त्यानंतर बीसीसीआयच्या अध्यक्षपदी डॉक्टर समीर शहा यांची जी निवड करण्यात आली त्यांच्याबद्दल आपल्या ह्या समीर शहाबद्दल माहिती पाहिजे. बघा, जागतिक माध्यम विश्वातील अग्रगण्य संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशनच्या अध्यक्षपदी भारतीय वंशाचे माध्यम तज्ज्ञ डॉक्टर समीर शहा यांची निवड करण्यात आली. ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन बीबीसी म्हणजे जगातील सर्वात मोठी प्रसारण संस्था. बघा, जगातील सर्वात मोठी प्रसारण संस्था आहे. 1922 स्थापना, 2022 100 वर्ष पूर्ण. सार्वजनिक संस्था बनली 1927 संस्थापक जॉन रेश, मुख्यालय लंडनला आहे. आणि ब्रीदवाक्य काय, नेशन शॅल स्पीक पीस अनटू नेशन, ध्येय काय, माहिती शिक्षण आणि मनोरंजन पुरविणे. मग ह्या बीबीसीच्या अध्यक्षपदी जी काय जगातली सर्वात मोठी प्रसारण संस्था आहे त्या अध्यक्षपदी भारतीय वंशाचे डॉक्टर
शमीर शाह यांची निवड झाली म्हणून ही आपण माहिती या ठिकाणी पाहिली. आता शमीर शाह बद्दल यांच्याबद्दल माहिती. शमीर शाह यांचा जन्म महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जन्म झालाय. त्यांचे उच्च शिक्षण ऑक्सफर्ड विद्यापीठात झाले. त्यांनी बीबीसीमध्ये चालू घडामोडी आणि राजकीय कार्यक्रम विभागाचे प्रमुख म्हणून काम केले. 2007 ते 2020 या काळात ते बीबीसीमध्ये अकार्यकारी संचालक होते. जुनिपर या स्वतंत्र टेलिव्हिजन आणि रेडिओ निर्मिती कंपनीचे ते मालक होते. लंडन वीकेंड टेलिव्हिजन या कंपनीत संशोधन प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. चित्रवाणी कार्यक्रम निर्मिती आणि माध्यम क्षेत्राचा 40 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव त्यांच्याकडे आहे. चित्रवाणी क्षेत्रातील कामगिरीसाठी त्यांना 2019 इंग्लंडच्या राणी एलिझाबेथ यांनी कमांडर ऑफ द मोस्ट एक्सलंट ऑर्डर ऑफ द ब्रिटिश एम्पायर CBE हा किताब बहाल केला. त्यांना ब्रिटनच्या राणीतर्फे कोणता किताब मिळाला समीर शाह यांना असा जर प्रश्न विचारला तर हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ते वांशिक संघर्ष आणि विषयातील तज्ज्ञ मानले जातात. 2021 ब्रिटिश सरकारच्या वर्ण वंश भेदासंबंधी विषमता आयोगाचे ते सदस्य होते. समीर शाहबद्दलची विधाने लक्षात घ्या म्हटलं तर ही विधानं महत्वाची आहेत. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यानंतर लिसेस्टर शहरात उसळलेल्या दंगलीच्या चौकशी आयोगाचे ते काय होते सदस्य होते. त्यानंतर डिसेंबर 2023 पुढली घटना आहे. शतक महोत्सवी जे काय नाट्य संमेलन आहे 100व्या क्रमांकाचं नाट्य संमेलन 6 जानेवारी 2024 सुरुवात होणार आहे. पिंपरी चिंचवड या ठिकाणी याची सुरुवात होणार आहे. समारोप मे 2024 रत्नागिरी या ठिकाणी होणार आहे. एका ठिकाणी संमेलन होणार नाही, ते वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहे, पण सुरुवात पिंपरी चिंचवडमधनं पुणे या जिल्ह्यातनं होणार आहे आणि समारोप मे 2024 रत्नागिरीमध्ये होणार आहे. नाट्य संमेलन सोहळ्याचे मुहूर्तमुळे 29 डिसेंबर 2023 सांगली येथून झाली. उद्घाटन सोहळा ते समारोप या कालावधीत अहमदनगर, सोलापूर, बीड, लातूर, नागपूर आणि मुंबई येथे विभागीय नाट्य संमेलन देखील होणार आहेत. बघा, या नाट्य संमेलनाच्या दरम्यान शतक महोत्सवी 100व्या नाट्य संमेलनाच्या दरम्यान विभागीय नाट्य संमेलन 6 जानेवारी ते मे 2024 दरम्यान नगर, सोलापूर, बीड, लातूर, नागपूर आणि मुंबई या ठिकाणी होणार आहेत. संमेलनाचे निमंत्रक कोण आहेत? उदय सामंत, संमेलन अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल आणि स्वागताध्यक्ष कोण असणार आहेत? शरद पवार स्वागताध्यक्ष असणार आहेत. आता या ठिकाणी लक्षात घ्या, डिसेंबर 2023 सगळ्यात महत्वाची घटना आणि खूप न्यूज ही चर्चेत होती 5 राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टीने देखील ही न्यूज महत्वाची आहे. मग काय काय विचारायचं? 5 राज्य कोणती? बघा, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा आणि मिझोरम या 5 राज्यांमध्ये हे निवडणुका पार पडल्या. या निवडणुका ज्या काय पार पडल्या त्याच्यामध्ये बघा, 17 नोव्हेंबरला मध्य प्रदेश, 23 नोव्हेंबरला राजस्थान, 17 नोव्हेंबर छत्तीसगड, 30 नोव्हेंबर तेलंगणा आणि 7 नोव्हेंबर 2023 मिझोराममध्ये ही निवडणूक पार पडली. मध्य प्रदेशमध्ये 230 जागेसाठी, राजस्थानमध्ये 200 जागेसाठी, छत्तीसगडमध्ये 90 जागेसाठी, तेलंगणामध्ये 119 जागेसाठी आणि मिझोराममध्ये 40 जागेसाठी. आणि आता या निकाल बघा, या सगळ्याचे निकाल मिझोराम जर सोडला तर 3 डिसेंबर 2023 लागलेत आणि या निकालामध्ये कोणत्या राज्यात कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्यात हा भाग आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. व सुरुवातीला छत्तीसगड, मग ह्याच्यात बघा पक्ष आणि जिंकलेल्या जागा असे दोन कॉलम असेल. भाजपनं 54 जागा जिंकल्या, काँग्रेसनं 35 जागा जिंकल्या आणि गोडवाना गणतंत्र पक्ष जो आहे GGP त्यांनी 1 जागा जिंकले. म्हणजे छत्तीसगडमध्ये सत्तेत आलेला पक्ष कुठला आहे? भाजप आहे, अशा पद्धतीने लक्षात घ्या. आता मध्य प्रदेशमध्ये भाजपला 163 जागा मिळाल्या, काँग्रेसला 66 जागा मिळाल्या आणि भारतीय अध्यक्ष पक्ष म्हणजे BAPला 1 जागा मिळाली. मध्य प्रदेशमध्ये सत्तेत आलेला पक्ष कुठला आहे? भाजप आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये सत्तेत आलेला पक्ष भाजप 115 जागा मिळाल्यात, काँग्रेसला 69 जागा मिळाल्यात, भारतीय आदिवासी पक्ष BAPला 3 जागा मिळाल्यात, बहुजन समाज पक्षाला 2 जागा मिळाल्यात, राष्ट्रीय लोकदलला 1 जागा मिळाली आणि राष्ट्रीय लोकतांत्रिक पक्षाला 1 जागा मिळाली. अपक्ष किती आहेत? 8. सत्तेत आलेला पक्ष भाजप राजस्थानमध्ये. त्यानंतर पुढली घटना आहे आपले पुढलं राज्य तेलंगणा. काँग्रेस या एकमेव 5 राज्यांमध्ये काँग्रेस हे हा जो पक्ष आहे तो तेलंगणामध्ये सत्तेत आला, 64 जागा या ठिकाणी जिंकल्या. BRSला हरवलं, 39 जागावरच BRS या ठिकाणी थांबलेलं आहे. भाजपला फक्त 8 जागा मिळाल्यात, MIMला 7 जागा मिळाल्या आणि भाकपला 1 जागा या ठिकाणी मिळालेली आहे.
मिझोराम मध्ये जोरम पीपल मुवमेंट हा या पक्षानं पहिल्यांदाच निवडणूक लढवली आणि हा पक्ष पहिल्यांदाच सत्तेतला 27 जागा मिळाल्यात. काँग्रेसला 1 जागा मिळाली, भाजपला 2 जागा आणि मिझो नॅशनल फ्रंट या ठिकाणी हरलेला पक्ष आहे त्याला 10 जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्यानंतर बघा युद्ध नौका जलावतरण. आता ज्या 5 राज्याच्या निवडणुका पाहिल्या त्या 5 राज्याच्या निवडणुकीचं कोणत्या पक्षाने किती जागा मिळाले ह्याच्यामध्ये जोड्याजुळ्या स्वरूपात सुद्धा विचारला जातो. आता पुढल्या डिसेंबर मधील घटना आहे आपली युद्ध नौका जलावतरण. बघा 1 डिसेंबर 2023 रोजी 3 युद्ध नौकाचे कोचीन येथे जलावतरण करण्यात आले. 3 युद्ध नौकाची नावं काय आहेत बघा, INS मालवण, INS मंगरोल आणि INS माहे. ही 3 नाव आहे. तुम्हाला प्रश्न येईल 1 डिसेंबर 2023 रोजी 3 युद्ध नौकाचे कोचीन येथे जलावतरण करण्यात आले, यामध्ये खालीलपैकी कोणत्या युद्ध नौकेचा समावेश होता किंवा नव्हता? तर मालवण, मेंगरोळ आणि माहे अशा ह्या 3 युद्ध नौका आहेत. या पाणबुडी विरोधी युद्ध नौकाच्या उभारण्याचे कंत्राट सार्वजनिक क्षेत्रातील कोचीन शिपयार्ड लिमिटेड या कंपनीला देण्यात आले होते. कोणाला देण्यात आले होते? कोचीन शिपयार्ड लिमिटेडला देण्यात आले होते. तेथे अशा प्रकारच्या 8 युद्ध नौकाची बांधणी होत आहे, यापैकी 3 युद्ध नौकाची बांधणी पूर्ण झालेली, 8 पैकी 3 ची बांधणी काय झाली, पूर्ण झाली. 3 युद्ध नौकांना समुद्र किनारे असलेल्या शहराची नावे देण्यात आली. मेंगलोर हे शहर गुजरातच्या किनारपट्टीवर, तर माहे हे केरळ जवळील समुद्र किनारे असलेले शहर आहे. मालवण महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग येथील ठिकाण आहे. म्हणजे तिन्हीला काय नाव, कोणती नाव दिली आणि कशावर दिली त्याच्या संदर्भातला हा पॅरा महत्वाचा आहे. त्यानंतर आयुका संचालकपदी प्राध्यापक रघुनाथ श्री आनंद यांची निवड करण्यात आली. बघा देशातील खगोल अभ्यासाचा काय म्हणलंय, खगोल अभ्यासाच्या क्षेत्रात महत्वाचे संस्था असलेल्या आंतर विद्यापीठीय खगोल आणि खगोल भौतिकी केंद्राच्या म्हणजेच आयुकाच्या संचालकपदी ज्येष्ठ शास्त्रज्ञ प्राध्यापक रघुनाथ श्री आनंद यांची निवड करण्यात आली. प्राध्यापक आर श्री आनंद कॉस्मोलॉजी आणि खगोल भौतिकी क्षेत्रात ते कार्यरत आहेत. रेड शिफ्ट इव्होल्युशन, कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड रेडिएशन असे अनेक संशोधन त्यांच्या नावावर आहेत. त्यांच्या नावावर कोणती कोणती संशोधन आहेत तर हे वाक्य महत्वाचे. आंतरराष्ट्रीय खगोल संघटनेचे ते सदस्य, इंडियन अकॅडमी सायन्सचे ते फेलो आहेत. CSIR मानाचा शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार 2008 त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यानंतर पर्यावरणाच्या संदर्भातली ही परिषद आपल्याला पाहिजे, कॉन्फरन्स 28, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज गटकची 17 डिसेंबरला जी काही परीक्षा झाली 17 डिसेंबर 2023 त्या परीक्षेत साधा सोपा प्रश्न काय विचारता, साधा सोपा होता पण तुम्हाला अवघड गेला. COP 27 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडली, साधा प्रश्न विचारला. जसं इथं COP 28 कोठे पार पडली, दुबईला, ती तशी इजिप्तमध्ये पार पडली होती. तर COP 28 दुबई संयुक्त अरब अमिराती दिनांक 30 नोव्हेंबर ते 12 डिसेंबर 2023 COP 28 अध्यक्ष दुबईचे सुलतान अल जावेर, संयुक्त राष्ट्र हवामान बदलाचे अध्यक्ष सायमन स्टील. बघा 30 नोव्हेंबर ते 12 डिसेंबर दुबई या ठिकाणी कॉन्फरन्स ऑफ पार्टीज 28 पार पडली. 130 देशाचे प्रतिनिधी या शिखर परिषदेमध्ये सहभागी होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी COP 28 परिषदेत सहभागी झाले होते. वर्ष 1992 मध्ये पहिल्या जागतिक वसुंधरा परिषदेनंतर संयुक्त राष्ट्राच्या हवामान करारानंतर दरवर्षी ही परिषद आयोजित केली जाते. या परिषदेच्या वेळी भारतातील मणिपूरची चिमुरडी लिशिप्रिया कांगजू आम, बघा हे नाव लक्षात ठेवा, लिशिप्रिया कांगजू आम व्यासपीठावर पळत येत फलक दाखविला, जीवाश्म इंधनाचा अतिरेकी वापर थांबवा, आपला ग्रह आणि आपले भविष्य वाचवा. ही बारकी लहान मुलगी या दरम्यान ही चर्चेत आली, त्यामुळं ही मणिपूरच्या लेडीचं लिशिप्रियाचं कांगजू आम हे जे नाव आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन आणि चीनचे राष्ट्रपती जी जिनपिंग सहभागी झाले नाहीत या परिषदेत. जगात सर्वात जास्त उत्सर्जन करण्यात चीन आणि अमेरिका प्रथम क्रमांकावर आहेत आणि हे दोन देशाचे प्रमुख कॉन्फरन्स ऑफ 28 परिषदेने हजर राहिले नव्हते. वर्ष 2015 मध्ये COP 21 मध्ये जगाने सहमती दर्शवली होती की 2050 पर्यंत पूर्व औद्योगिक पातळीच्या तुलनेत ग्लोबल वॉर्मिंग 1.5 अंश सेल्सिअस पर्यंत मर्यादित ठेवायचे. हे लक्ष्य साध्य करण्यासाठी हरित वायू उत्सर्जन 2030 पर्यंत निम्मे करायचे अशा स्वरूपाचे लक्ष कॉन्फरन्स ऑफ पार्टीज 21 मध्ये 15 ठेवलं होतं आणि ते लक्ष्य, त्या लक्ष्याच्या दिशेनं कॉन्फरन्स ऑफ पार्टी
दरवर्षी आयोजित करण्यात येते, परंतु जे देश सर्वात जास्त कार्बन उत्सर्जन करणार त्या देशाचे प्रमुख हजर नव्हते. त्यानंतर भारताची तिसरी महिला ग्रँड मास्टर, बघा भारताची तिसरी महिला ग्रँड मास्टर, बंधू आर प्रधानांच्या पावलावर पाऊल ठेवत आर वैशालीने ग्रँड मास्टरचा किताब मिळवला आहे. वैशाली भारताची 84वी आणि तिसरी महिला ग्रँड मास्टर बुद्धिबळपटू ठरली. भारताची 84वी आणि महिलामधली तिसरी वैशाली आणि प्रज्ञानंद हे बुद्धिबळातील सर्वोच्च ग्रँड मास्टर किताब मिळणारे पहिले बहीण भाऊ ठरले. आंतरराष्ट्रीय मास्टर झालेले सर्वात लहान बहीण भाऊ हा देखील मान त्यांच्या नावावर आहे. आणि भारताच्या तीन महिला ग्रँड मास्टर कोण आहेत बघा, कोनेरी हंपू 2002, द्रोणाचार्य हरिका 2022 आणि रमेश बाबू वैशाली 2023. कोनेरी हंपी 2002, द्रोणाचार्य हरिका 2012 आणि रमेश बाबू वैशाली 2023, म्हणजेच आर वैशाली. आर वैशालीचे वैशिष्ट्य काय, बहीण भाऊ हे दोघं आहेत की त्यांनी हा सर्वोच्च ग्रँड मास्टर किताब पटकवला आहे, सर्वात लहान वयात पटकवला आहे आणि भारताची तिसरी ठरलेली आहे. त्यानंतर प्रेरणा देवस्थळी यांच्याबद्दलची माहिती पाहिजे. भारतीय नौदलाच्या युद्धनौकेवर पहिल्या महिला कमांडिंग ऑफिसर म्हणून मराठी अधिकारी असलेल्या पहिल्या महिला कमांडिंग, बघा पहिल्या महिला कमांडिंग अधिकारी असलेल्या प्रेरणा देवस्थळी यांची निवड करण्यात आली. ही देखील न्यूज अतिशय महत्वपूर्ण आहे. प्रेरणा देवस्थळी यांची वॉटरजेट FSC युद्धनौका INS त्रिकटवर कमांडिंग ऑफिसर म्हणून निवड करण्यात आली. देवस्थळी या मूळच्या मुंबईच्या आहेत, मूळच्या कुठल्या मुंबईच्या, 2009 भारतीय नौदलात रुजू झाल्या. INS त्रिकट हे भारतीय नौदलाचे जलद हल्ला करणारे क्राफ्ट आहे आणि अंदमान आणि निकोबार बेटामधील त्रिकट बेटावरून त्याचे नाव ठर त्यांची नियुक्ती कुठे झाली, INS त्रिकटवर झाली आणि त्या मूळच्या मुंबईचे आहेत आणि पहिल्या महिला कमांडिंग ऑफिसर आहेत आणि प्रेरणा देवस्थळी. अशा पद्धतीने हा भाग तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर दर महिन्याला आपण ऑनलाईन स्वरूपात महत्वपूर्ण अशा घटना परीक्षेला जाता जाता मध्ये आपण घेत असतो. तुम्ही याच्या आधी जे गट बच्या परीक्षा बघितल्या असेल, जून महिन्याच्या परीक्षेला जाता जाता मधल्या मंथली करंट अफेअर्स सीरीजमधनं किंवा आपल्या पुस्तकातनं तीन घटना परीक्षेला विचारल्या होत्या. मग हे परीक्षेला जाता जाता सुद्धा अतिशय महत्वपूर्ण असतं हे देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मग आता परीक्षेला जाता जाता मध्ये काय काय महत्वपूर्ण मुद्दे बघा. समलिंगी विवाहाची अधिकृत मध्ये नोंदणी करणारा नेपाळ हा दक्षिण आशियातील पहिला देश ठरला आहे. माया गुरुंग आणि सुरेंद्र पांडे यांच्यामध्ये विवाह पार पडला. लक्षात आली पहिली घटना, नेपाळमध्ये समलिंगी विवाहाची अधिकृत नोंदणी करणारा नेपाळ हा दक्षिण आशियातील पहिला देश ठरला. दोन व्यक्तीची नावं माया सुरुंग आणि सुरेंद्र पांडे यांच्यामध्ये हा विवाह पार पडला. त्यानंतर बघा दुसरी घटना, देशातील पहिले महिला खुले कारागृह येरवडा पुणे येथे साकारण्यात येणार आहे. आशिया खंडातील हे पहिले कारागृह असणार आहे. महिलांसाठीचे खुले कारागृह आशिया खंडातील पहिले येरवडा पुणे या ठिकाणी असणार आहे. क्लिअर झाले. त्यानंतरची घटना, संयुक्त राष्ट्राच्या हवामान एजन्सीने 2023 हे सर्वात उष्ण वर्ष जाहीर केले. यावर्षी सरासरी तापमान 1.4 अंश सेल्सिअस 2.5 अंश फॅरेनहाईट इतके झाल्याचे निरीक्षण नोंदवण्यात आले. संयुक्त राष्ट्राच्या हवामान एजन्सीमध्ये एजन्सीच्या अहवालानुसार 2023 हे सर्वात उष्ण वर्ष असणार आहे. त्यानंतर 10व्या प्रो कबड्डी लीग मधील सर्वात महागडा खेळाडू पवन शहरावत 2.6 कोटी हा जो खेळाडू ठरला पवन शहरावत, विजेत्या संघास आता 3 कोटीचे बक्षीस मिळणार आहे. या जे आता प्रो कबड्डी चालू आहे बघा सध्या, तर विजेत्या संघात किती 3 कोटीची रक्कम मिळणार आहे. त्यानंतर देशाच्या सर्वोच्च न्यायालयात AIचा वापर करून जुन्या खटल्याचा अभ्यास करून वेळोवेळी पुरावे म्हणून अभ्यास करता येण्यासाठी सुपेस नावाचे पोर्टल सुरू करण्यात आले. AIचा वापर आणि कोणते पोर्टल, सुपेस नावाचे पोर्टल. त्यानंतरची पुढली घटना आहे, द ईस्टर्न कॅरिबियन सेंट्रल बँकेकडून चलनात आलेली $2 नोटेवर दिग्गज वेस्ट इंडिज क्रिकेटपटू फ्यू रिचर्ड्स यांचा फोटो राहणार आहे. बघा काय म्हणलं, द ईस्टर्न कॅरिबियन सेंट्रल बँकेकडून चलनात आलेल्या $2 नोटेवर काय म्हणलं, $2 नोटेवर दिग्गज वेस्ट इंडिज खेळाडू कोण, फ्यू रिचर्ड यांचा फोटो राहणार आहे. त्यानंतर कांचन देवी, बघा कांचन देवी यांची भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषद ICFRE महासंचालक म्हणून नियुक्ती झाली. ICFRE त्या पहिल्या महिला महासंचालक झाल्या. हे FIMP म्हणूनच तुम्ही लक्षात ठेवायचं.
त्यानंतर मालवण मधील पुढली घटना काय बघा, मालवण मधील सिंधुदुर्ग तारकाली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उपस्थित 2023 चा भारतीय नौदल दिन, नौदल दिन कुठला 4 डिसेंबर साजरा झाला. नौदल दिनाच्या निमित्ताने राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी वेशातील भव्य पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. यापुढे नौदलाच्या गणवेशावर शिवरायाची राजमुद्रा असणार आहे. पुतळा शिल्पकार कोणे, जयदीप आपटे, कल्याण, ठाणे, ठाणे जिल्ह्यातील आहेत. बघा इथं प्रश्न काय अपेक्षित आहे की यावर्षीचा नौदल दिन कोठे साजरा करण्यात आला, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या ठिकाणी साजरा करण्यात आला. कोणाच्या हस्ते, नरेंद्र मोदीच्या हस्ते म्हणण्याविषयी कोणाच्या उपस्थित, नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित. आणि यावेळेस कोणत्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या पुतळ्या उभारण्यात आला, तर राजकोट किल्ल्यावर. काय म्हणले बघा, राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला. त्यानंतर बघा पुढली घटना, स्नो लेपर्ड ब्रिगेडमधील कॅप्टन गीतिका कौल, बघा कॅप्टन गीतिका कौल या सियाचिन बॅटल स्कूलमध्ये इंडक्शन ट्रेनिंग यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर सियाचिन या जगातील सर्वात उंच युद्धभूमीवर तैनात होणारी भारतीय लष्कराची पहिली महिला वैद्यकीय अधिकारी बनल्या आहेत. त्यानंतर रिच हा शब्द ऑक्सफर्ड डिक्शनरीचा 2023 मधील वर्ड ऑफ द इयर ठरला. वर्ड ऑफ द इयर, वर्ल्ड नाही, वर्ड ऑफ द इयर रिच, कुठला शब्द, RIZZ. त्यानंतर कोप्पा ही जागतिक स्तरावरील मानाची फुटबॉल स्पर्धा 20 जून ते 14 जुलै 2024 दरम्यान अमेरिका या ठिकाणी होणार आहे. कोप्पा फुटबॉल स्पर्धा 2024 ची कुठे होणार, अमेरिका येथे होणार आहे. या स्पर्धेत 16 देश सहभागी होणार आहेत. 2016 नंतर तब्बल 8 वर्षांनंतर अमेरिकेमध्ये ही स्पर्धा होत आहे. कोपा फुटबॉल स्पर्धा अमेरिकेत 2024 मध्ये होणार आहे. 16 देश सहभागी होणार आहेत. त्यानंतर पंतप्रधान आयुष्यमान भारत या योजनेद्वारे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना 5 लाख रुपयांपर्यंतचा आरोग्य विमा दिला जातो. किती, 5 लाख रुपयांचा. राज्यात पुणे जिल्हा आघाडीवर आहे, देशभरात उत्तर प्रदेश आघाडीवर आहे. राज्यात पुणे जिल्हा आणि देशामध्ये उत्तर प्रदेश. राष्ट्रीय गुन्हा नोंद विभागाच्या अहवालानुसार कोलकाता हे देशात सर्वात सुरक्षित ठरले, तर सलग तिसऱ्यांदा कोलकाता, तर पुणे दुसऱ्या क्रमांकावर आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मिचॉंग या तीव्र चक्रीवादळामुळे तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशला जोरदार फटका बसला आहे. वाऱ्याचा वेग 90 ते 100 किमी प्रतितास होता. मिचॉंग हे म्यानमारने सुचवलेले नाव आहे, त्याचा अर्थ ताकद किंवा लवचिकता असा होतो. तुम्हाला साधा प्रश्न येईल, बंगालच्या उपसागरात 23 डिसेंबर मध्ये कोणतं वादळ निर्माण झालं, मिचॉंग नावाचे वादळ निर्माण झालं, नाव कोणी दिलं, म्यानमारनं नाव दिलं, आणि मिचॉंगचा अर्थ ताकद किंवा लवचिकता असा होतो. त्यानंतर ॲडव्हर्टायझिंग एजन्सी असोसिएशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी प्रशांत कुमार यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली. मनुष्यबळ सर्वेक्षणानुसार हिमाचल प्रदेशात सर्वाधिक बेरोजगारी आहे. ही मनुष्यबळ सर्वेक्षण झालं, त्या सर्वेक्षणानुसार 23 मध्ये सर्वेक्षण झालं, त्यानुसार हिमाचल प्रदेशात सर्वाधिक बेरोजगारी आहे. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात भ्रष्टाचाराचा सलग 3रा देशात पहिल्या स्थानावर आहे. बघा, राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या अहवालानुसार महाराष्ट्र भ्रष्टाचाराच्या यादीमध्ये सलग 3रा आणि देशात कितव्या क्रमांकावर आहे, पहिल्या क्रमांकावर आहे. नोंद घेण्यासारखी बाब आहे. त्यानंतर युनेस्कोने गुजरातच्या पारंपरिक, बघा गुजरातच्या कुठल्या राज्याच्या, गुजरातच्या पारंपरिक गरबा नृत्याचा मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादी समावेश केला. देशातील अनेक भागामध्ये नवरात्रोदरम्यान सादर करण्यात येणाऱ्या गरबाला या यादीत समावेश करण्यात आला. या यादीत समावेश होणारा गरबा हा भारतातील 15वा सांस्कृतिक वारसा आहे. बघा अमूर्त युनेस्कोची सांस्कृतिक यादी, बघा मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीतला गरबा हा 15वा सांस्कृतिक वारसा आहे. मी इयरबुकमध्ये हे 15 ची 15 ठिकाणं टाकलेले आहेत. मला अपेक्षा आहे हे 15 ठिकाणं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकावीत. युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये, अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीमध्ये असणारी भारतातली 15. गरबा 2023 मान्यता दिली, गरबेला दिली, गुजरातमधला आहे, पण 15 कोणती ठिकाणं आहेत, निश्चितच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्या. RBI ने रुग्णालय आणि शैक्षणिक संस्थांना युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस अर्थात UPIच्या माध्यमातून होणाऱ्या देयक व्यवहाराची मर्यादा विद्यमान 1 लाखावरून 5 लाख रुपये केली. 1 लाखावरून किती केली, 5 लाख. त्यानंतर पुढली घटना आहे, भारतीय सामाजिक कार्यकर्ते निखिल डे यांना 2023 साठीचा अमेरिकन सरकारने आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी चॅम्पियन म्हणून सन्मानित केले.
निखिल डे हे मजदूर किसान शक्ती संघटनेचे सहसंस्थापक आहेत. ही भारतातील पारदर्शकता आणि भ्रष्टाचार विरोधी चळवळीमध्ये आघाडीची असलेली राजस्थान स्थित संस्था आहे. माजी पोलीस महासंचालक दत्तात्रेय पडसलगीकर यांची महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधनीच्या तज्ज्ञ संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. ग्वांगजू आंतरराष्ट्रीय पुरस्काराने पिंपरी चिंचवड महापालिकेला गौरवण्यात आले. महापालिकेच्या वतीने नवी दिशा या उपक्रमाची दखल घेण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विकसित भारत @2047 फाईस ऑफ युथ या महत्वाकांक्षी योजनेची सुरुवात झाली. युवा शक्तीला विविध राष्ट्रीय योजनांच्या निर्मितीत सहभाग करून घेणे तसे देशाच्या प्रगतीसाठी उद्दिष्टे विशेष केली जाणार आहेत या कार्यक्रमाच्या माध्यमातून. त्यानंतर बघा, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुणे शाखेचा जीवनगौरव पुरस्कार रंगकर्मी रजनी भट यांना देण्यात आला. कोणाला? रजनी भट यांना. भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यातील राजनैतिक संबंधांना 2023 50 वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर 10 डिसेंबर मानवी हक्क दिन, मानवी हक्काचा जाहीरनामा 10 डिसेंबर 1948 जाहीर केला होता, त्याला 75 वर्ष पूर्ण झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा 76% रेटिंगसह जगातील सर्वाधिक लोकप्रिय राजकारणी बनले आहेत. अमेरिकेस्थित सल्लागार कंपनी मॉर्निंग कन्सल्टंटने ही आकडेवारी जाहीर केली. त्यानंतर पुढली घटना आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त 14 ते 16 डिसेंबर 2023 दरम्यान 45वी भारतीय भूगोल परिषद ही पुणे विद्यापीठाच्या परिषदेत पार पडली. चेन्नई येथील प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन दर 5 वर्षांनी देण्यात येणार संसद रत्न पुरस्कार सुप्रिया सुळे यांना दुसऱ्यांदा जाहीर झाला. स्पोर्ट बिझनेस ऑफ लीडर द इयर पुरस्कार जय शाह यांना मिळाला. राज्याचे नवीन औद्योगिक धोरण तयार करण्यासाठी उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षवर्धन कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन करण्यात आली. त्यानंतर पुढली घटना आहे, अमेरिकेतील स्थायिक झालेल्या मराठी माणसांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने ज्येष्ठ साहित्यिक आणि संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांना साहित्य अकादमी जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर 23 डिसेंबर 2023 रोजी सुरक्षाकडे भेदून संसदेत 2 तरुणांनी घुसखोरी केली. या 2 हल्लेखोरांनी संसद परिसरात स्मोक क्रॅकर खोलले. यापूर्वी याच तारखेला 13 डिसेंबर 2001 संसदेवर हल्ला झाला होता. पहिला समाधी संजीवन पुरस्कार डॉक्टर विवेक सावंत यांना प्रदान. त्यानंतर पुढली घटना, राज्यातील सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये मुला मुलीची सुरक्षितता, निकोप व समतामूलक वातावरण निर्माण करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने विविध स्तरावर सखी सावित्री समिती स्थापन करण्याचे निर्देश दिले. कुठली समिती? सखी सावित्री समिती. युके रेल अवॉर्ड मिळणाऱ्या सिमितल ठरल्या पहिल्या महिला भारतीय. सिमितल यांना युके रेल अवॉर्ड मिळाला, पहिल्या भारतीय महिला. त्यानंतर पुढली घटना, पुस्तकाच्या सहाय्याने वाक्य लिहिण्याचा नवा विश्वविक्रम पुण्यात नोंदविला गेला. तब्बल 18751 पुस्तकाचा, बघा 18751 पुस्तकाच्या सहाय्याने फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर जयस्तु भारत हे वाक्य तयार करण्यात आले. त्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने विश्वक्रम म्हणून नोंद घेतलेली आहे. पुण्यात जे पुस्तक प्रदर्शन NBT मार्फत केले त्यामध्ये हा जयस्तु भारत हा विक्रम झालेला आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने इंग्लंड विरुद्धच्या एकमेव कसोटी सामन्यात 347 धावांनी विक्रमी विजय मिळवला. महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील हा सर्वात मोठा विजय ठरला. त्यानंतर वृंदा राठी, बघा नाव काय, वृंदा राठी बनल्या पहिल्या महिला भारतीय कसोटी पंच. त्यानंतर पुढली, देशात सर्वाधिक लांबीचे म्हणजे 18459 किमीचे राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्र आहेत. संसदेत एका प्रश्नाला उत्तर देत असताना नितीन गडकरी यांनी हा खुलासा केला होता. BCCI ने भारताच्या माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीची 7 क्रमांकाची जर्सी निवृत्त केली. यानंतर ही परत कुठल्याही खेळाडूच्या 7 क्रमांकाची जर्सी दिली जाणार नाही, ती निवृत्त केली. तेंडुलकर नंतर अशी जर्सी महेंद्रसिंग धोनीची निवृत्ती केली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अनुदानात वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. त्यानुसार संमेलन आयोजनासाठी महामंडळाला 2 कोटी रुपयाचे अनुदान देण्यात येणार आहे. ग्रामीण महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी कार्य करणाऱ्या छत्तीसगड येथील सामाजिक उद्योजिका मधुलिका रामटेके यांना 2023 प्रतिष्ठित अंजली माशेलकर पुरस्कार. 2023 अंजली माशेलकर पुरस्कार मधुलिका रामटेके यांना देण्यात आला. त्या कुठल्या आहेत? छत्तीसगड येथील. इको फ्रेंडली सागरी वाहतुकीच्या दिशेने एक महत्वपूर्ण पाऊल टाकत भारतातील सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रिक बोट
बाराकुंडा औपचारिकपणे अल्पुजा येथील नौगाटी पन्नावली यार्डमध्ये लॉन्च करण्यात आली. माझगाव डॉक शिपयार्ड्स आणि न्यूऑल्ट यांनी संयुक्तपणे विकसित केलेले अत्याधुनिक बाराकुंडा सागरी क्षेत्रातील सहयोगी नवकल्पना पुरावा आहे. एका माशाच्या नावावरून असलेले बाराकुंडा हे नाव ठेवण्यात आलेले आहे. कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे स्वदेशी हायस्पीड मानवरित हवाई वाहनाची UAV यशस्वी उड्डाण चाचणी घेण्यात आली. हे तंत्रज्ञान DRDO ने विकसित केले आहे. चित्रदुर्ग येथील वैमानिक चाचणी क्षेत्रातून स्वदेशी हायस्पीड मानवरित हवाई वाहनाची यशस्वी चाचणी केली. त्यानंतर ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित प्रमाणपत्र वितरित करणारे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक हे पहिले विद्यापीठ ठरले. विद्यार्थ्यांना देण्यात आलेली प्रमाणपत्रे वैशिष्ट्यपूर्ण असून त्यावरील संकेतांक म्हणजे QR कोड स्कॅन केल्यावर त्याची वैधता पडताळण्यात येणार आहे. ही देखील घटना लक्षात ठेवा IMP म्हणून. त्यानंतर कोलकाता नाईट रायडर्सने तब्बल 24.75 कोटी रुपयाची बोली लावून आजपर्यंतच्या आयपीएलच्या इतिहासामधील सर्वात महागडा खेळाडू ऑस्ट्रेलियाचा कोण मिचेल स्टार्क हा ठरलेला आहे. कोलकाता नाईट रायडर्सने ती बोली त्याच्यावर लावलेली आहे. IPL मधील महागडी खेळाडू गेल्या वर्षी म्हणजे जी पहिली IPL झाली महिलांची अली साहिली 70 लाख रुपये UP Warriors ची आहे. हे या ठिकाणी या वर्षीची आहे. मग महिला IPL झालेली आहे त्यातली महागडी खेळाडू आपण इथं पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो December 23 मधील ज्या महत्वपूर्ण घटना आहेत त्याचा आपण आढावा घेतलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला या संदर्भातल्या कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकणं खूप गरजेचं आहे. त्या कमेंट वाचून मला आणखीन काय सुधारणा करता येईल किंवा विद्यार्थ्यांना काय अपेक्षित आहे हे मला लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो परत एक तुम्हाला मला एक सांगायचं की बघा मला धुळे जिल्ह्यामधनं एका लेडीजचा फोन आला होता. त्या शिक्षिका होत्या 10 ते 5-6 दरम्यान शाळा असते. त्यांना शक्य नव्हतं व पुण्यासारख्या ठिकाणी येऊन MPSC UPSC करणं. परंतु त्या ठिकाणी राहून सुद्धा त्यांनी यूट्यूबचे व्हिडिओ ऐकून गायडन्स घेतलं आणि त्या गायडन्सच्या आधारावर त्यांना ती पोस्ट मिळाली आहे. तर आता आफ्टर कोरोना वाचनाचे अभ्यासाचे साहित्य बदलले त्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्ही सुद्धा करणं गरजेचं आहे. मला त्यांनी सांगितले की सर मी स्वयंपाक करत असताना पेनड्राईव्ह लावायचे दोन्ही साईडला साऊंड लावले होते तिथं आणि त्या साऊंडच्या माध्यमातून मी तुमचे व्हिडिओ ऐकले आणि चालू घडवून मला चांगले मार्क मिळाले. एक मावळ जिल्ह्यामध्ये एक माझा मित्र तलाठी आहे. तो पुण्यातनं मावळात जात असताना दररोज जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ तो गाणी न ऐकता तो पेनड्राईव्ह लावतो आणि त्या पेनड्राईव्हच्या माध्यमातलं मंथली करंट अफेअरचे व्हिडिओ जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तो ऐकतो. अशा पद्धतीने मी चालू घडवणचा अभ्यास केला म्हणला आणि त्याला सुद्धा चांगले मार्क मिळाले. त्यामुळे एक लक्षात ज्याला अभ्यास करायचं काही कारण सांगत नाही तो कोणत्या ना कोणत्या माध्यमातनं आधुनिक माध्यमाचा वापर करून या ठिकाणी तो मार्क मिळू शकतो. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने वापर करा. माझं टेलिग्राम चॅनल आहे चालू घडवणे बाय देवाचं दूर जर तुम्ही टाकलं तर ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. दररोजचे वर्तमानपत्राचे अपडेट असतात. 2024 एप्रिलमध्ये राज्यसेवेची परीक्षा आहे. जूनमध्ये कंबाईनची परीक्षा आहे. आणखीन 5-6 महिने तुमच्या हातात आहे. या 5-6 महिन्यामध्ये निश्चितच तुम्ही आतापासून जर या चालू घडवण्याचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर निश्चित चांगले मार्क या ठिकाणी मिळू शकतात. आणि इयरबुक मात्र तुम्हाला आवर्जून घेऊन ते वाचावं लागणार आहे. अमेझॉनवर मिळेल फ्लिपकार्टवर मिळेल किंवा सुरुवातीलाच मी नंबर टाकला त्या नंबरवर घरपोच मिळणार आहे. तुम्ही ते इयरबुकसुद्धा वाचणं गरजेचं आहे. आता त्यानंतर आपण जानेवारी 2024 जो काही व्हिडिओ असेल त्यावेळेस आपण भेटूया. धन्यवाद. या ठिकाणी थांबूया.